ते बघा आमच्या हातात आता कोण आहे, तुम्ही या जाईमधून बघा, दिसतंय का तुम्हाला जाईमधून? हे बघा समोर का लिहिलं आहे, तालुका लघु पशु वैद्यकीय सर्व चिकित्सालय रत्नागिरी. हे आता झाडगावात होतं, पहिलं झाडगावात होतं, आता उद्यमनगरला आलंय. पॅट हॉस्पिटल गव्हर्नमेंट. हां गव्हर्नमेंटचं, आणि त्याला कोविड सेंटर पण बोलतात इथे. हां आहे ना कोविड सेंटर. म्हणजे आम्ही जसं शोधत आलो तसं तुम्हाला गरज असली का पॅटला आणायला डॉगला, तर तुम्ही ॲड्रेसवर तुम्ही आणू शकता. येस. आता बस आणि आता बास्केटमध्ये कोण आहे दाखव. आता हे बघा इथे कोण आहे तुम्हाला दाखवतो. आता बघा, हा बघा चिकू. काय झालं चिकूला? चिकू एकदम 4-5 दिवस झाले काय खात नाही, म्हणून त्याला आणलेलं आहे, आणि एकदम बारीक झालाय. मग आता डॉक्टरांनी काय केलं? डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिला, आणि आता औषधं त्याची लिहून दिली आहेत. ते आता त्याची औषधं घ्यायची आहे, आणि मग त्याला बघूया काय खातो. काय दूध पण पित नाही, असं चाटीत पण नाही, असं तोंडाला लावला तरी तो चाटायचं पण विसरलाय. चला कुठे चालला? तो जेवढा फ्रीली फिरेल ना तेवढा तो जरा ओपन होईल. डॉक्टरांनी हे सर आपल्याच ह्याच्याने आणलं आहे डॉक्टरांची. हे बघा हे एक औषध दिलं आहे मेडिकलमधून, हे एक औषध घेतलं आहे आपण, आणि ते असं त्याला डॉग फूड घेतलं, आणि ते अजून चाटायचं कुठे गेलं ते ह्याच्यामध्ये फोडून ठेवलं आहे. म्हणजे हे सर्व ट्रायलसाठी त्याला देतो आहे, काय कधी खायला लागेल तसं होईल. बरोबर ना? आता इकडे ही कोणती भाजी करते? ही लाल माटाची भाजी. लाल माटाची भाजी. आणि आज कोणती भाजी काय बनवलं बाजूला? वरण आणि ते पनीरची भाजी. म्हणजे आज पनीर आणि लाल माटाची भाजी आहे. आणि व्हेज थाल्या किती आहे टोटल? असे 8 थाल्या आहेत. 8 थाल्या. येस बरोबर बरोबर. मग ते सर्वांना भात नको आहे, डाळ भात कमी पाहिजे आहे. बरोबर आहे. आणि सगळ्यांना पनीरची भाजी आणि चपाती पाहिजे आहे. ओके. काही जणांना भात कमी पाहिजे, काही जणांना चपाती जास्त पाहिजे असं. आणि दिवसभरात बघा असं अरेंजमेंट करत करत दिवस कधी जातोय ना, त्यात ब्लॉगिंग तर होतच नाहीये. मग ब्लॉग नाही झालं मग तुम्हाला शूट कसं देणार आणि व्हिडिओ कसं पाठवणार, असं होतंय. म्हणून दिवसभरात म्हणून कधी कधी व्हिडिओ येते, कधी कधी व्हिडिओ नाही येते. आणि अजून एक तुम्हाला सांगते की आमच्याकडे जेवण आहे ना, हे एक जेवण आम्ही 2 टाइम देत नाही. हा म्हणजे आता वेगळं नंतर वेगळं, लंच वेगळं, डिनर वेगळं, उद्या वेगळं, परवा वेगळं, भाज्या पण वेगवेगळ्या असतात. वेगवेगळं, कारण आम्ही खाऊनच ते संपवतो. आमच्याकडे शिल्लक काय राहत नाही. येस. तर संध्याकाळी आम्ही देत नाही. बरोबर आहे. तर असेच बघा, असेच तुम्हाला ऑन अँड ऑफ व्हिडिओज येणार जोपर्यंत पूर्ण व्यवस्थित सेट होत नाही. ठीक आहे. तर जेव्हा पण व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि त्यांच्या ताशेवाल्या मी बोलवलेलं तिथे करा करा करा. चला. आणि आज आपले कपडे पण आपण नदीवर धुतले ना, म्हणजे जेव्हा चिक्कूला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो तेव्हा या नदीवर कपडे धुवायला गेलेले. येस. म्हणजे साईड बाय साईड सर्व ते पिकअप ड्रॉप करून सर्व केलंय. आणि आज 4 रूम बुकड आहेत, आणि 4 रूम म्हणजे आज 3 जणांचं चेक इन झालं. काल 1 रूम सिल्वर रूम बुक होतं. दाखवायचं मला गिफ्ट दिलेलं. काय गिफ्ट दिलं तुला दाखव. इथे बघा दिल झोपली आहे बघा कशी. दिल कुठे गेली झोपलेली? तिकडे आतमध्ये गेली का बाहेर गेली? हां ते बघा तुम्हाला दिल दाखवतो आता. हे बघा दिल कुठे जाते बघा. दिलू, हे दिलू, दिलू पाणी प्यायला येते. तुझा बेडरूम आहे का तो? हां दिलू बेडरूम आहे. हां तुला काय गिफ्ट दिलं एकाने दाखव. मला ड्रेस पीस दिलाय बा, एकदम मस्त आहे ते. चिकन कारी तसं आहे ते, मस्त. वा वा. आणि हे मिठाई सुद्धा दिली आहे तुला. मिठाई दुसऱ्या माणसाने दिली आहेत. आपल्याला दुसरे गेस्ट आलेत ना, आणि तुला खायला दिले. हे गेस्ट आलेत ना, तुला खायला पण कचोरी दिली आहे. कचोरी? हां कचोरी दिली आहे. दाखवतो. हे बघा इथे आमचा चिक्कू काय खायला पियाला मागत नाही, तर हे असे इंजेक्शन 2 दूध असं पियाला बघा कशातच, म्हणजे डायरेक्ट त्याला पाजलं. आता हे सुद्धा पाजतोय बघा कसं आम्ही. चिकू चिची चिची चिचू चिकू वरती कर, वरती असं वरती कर. नाही जाते इकडनं.
आकर बाबू आकर. एकदा परत ते जरा हे सवय लागली ना, टॉनिक बिनिक पण त्याला द्यायचं. ते बघा त्याचं औषध पण आम्ही आणून ठेवले बघा. हे म्हणजे हे भूक लागायचं औषध आहे काहीतरी. भूक लागायचं पण तो खायला तर लागला आणि पाहिजे. ड्रॉप्स खायला तर लागला पाहिजे. त्याला खायचंच नाही तो माहिती त्याला. हे बघ चाट नाही तर चाटायचा तो दूध. अजून भरव एकदा बघू. बघा सर्व गेस्ट आहेत आपल्या घरी. गोल्डन थ्रू महाबळेश्वर बोलते मार्लेश्वरला गेले, गोल्डन सिल्वर गणपतीपुळ्याला गेले आहेत. खालचे आहेत ते संगमेश्वरला गेले ट्विनवाले, आणि ट्विन 2मध्ये ते आता परत संध्याकाळी गणपतीपुळ्याला जाणार. तर अशी सर्व रुटीन चालू आहे. एकांना ऑटो बुक करून दिली, एकाला कार बुक करून दिली आहे, एक आपल्या रेग्युलर वेने गेले आहेत, आणि आता रात्री परत जे गेस्ट आहेत त्यांना गाडी करून बुक करून द्यायचे. एवढं सर्व रुटीन आहे. थाल्या आहेत, रात्री फिश थाली पण आहे, म्हणजे असं काहीतरी रुटीन सर्व आहे. आणि त्यामध्ये आमचं चिक्कू बघा काय खात नाही आहे. कसला होता गुटगुटी, कसा झाला बघा. ते बाहेरच्या डॉग्समुळे घाबरला वाटतं तो. काटे त्याच्या अंगाला चिकटलेत ना. हां, अंघोळ घालायला पाहिजे जरा एकदा. नाही ते तडताडे असतात ना, कडकाडे. हां असे गोल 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 ते राहणार. ते केसात अडकले बघ, कडकाडे असतात ते माणसाला पण चिकटतात. पडला. आणि तुम्ही इथे बघितलात की नाही, ते MTDC अप्रुव्हल आणि लायसन्स इथे लावून ठेवलेले आहे. झेरॉक्स आहे, ओरिजिनल माझ्याकडे आतमध्ये आहे. आणि हे तर तुम्हाला दाखवलं होतं की सर्व न्यूजपेपरचे अचिव्हमेंट्स. आणि इथे आमची जवळ जात नाही तर काळू उठायची. ती बघा कशी झोपली तिथे, दिसली का तुम्हाला. आणि इकडे आपली बाळू झोपलेली आहे. त्यासाठी गिफ्ट मागवलं आहे. ह्यात काय असेल सांग. होमस्टे साठी गिफ्ट आहे. सांगा काय आहे. होमस्टेच्या कामात कसं ओळखणार मी. होमस्टे साठी लागतो, तुम्ही रोज ठेवता. सांगा आता काय आहे. नॅपकिन नाही आहे. नॅपकिन कशी एवढीच येते. नाही असू पण शकते, बरोबर. नॅपकिनचा पण साईज तसा असतो. अजून काय आहे बघा. चहापत्ती, ते आपण डीप करायला देतो ना. बघा एक जरा समजवायचं आहे. जेवढ्या दिवसाची बुकिंग आहे ना मम्मी, समजा 3 दिवसाची बुकिंग आहे ना, तर 3 दिवसाचे काकी एक उघडा जरा ते. तर एक आपले तसे व्यवस्थित ठेवायचे. हां ते बघा. हां तसेच आहेत ना. डीप करायचे. तर एक आपण वरती पकडूया. हे बघा हे. आणि चांगल्या ब्रँडचे मागवले, ताजमहल टीचे मागवलेत मी. ओके जरा खाली पकड दे. हा बास आहे असे. ओके. आणि एक मला एक्सप्लेन करायचं आहे. हे जेवढ्या दिवसाचे बुकिंग आहे ना तेवढ्या दिवसाचे फ्री आहेत, पण जर तुम्ही एक्स्ट्रा बघणार त्याचे चार्ज लागणार. कारण हे कसं मला पण हे विकतच घ्यावं लागतं बघा सर्व. जेवढे दिवसाची बुकिंग तेवढे माणसं तेवढे फ्री. नाहीतर मग आता तुम्ही परत 10 एक्स्ट्रा मागाल त्याचे चार्ज लागणार. हां तर हे बी बघा आता 2 पहिला एक बॉक्स आम्ही पुरायचं जास्त, आता सध्या 2 3 मागवायला लागते. हा पण बॉक्स शेपला का तर तो. आणि हा एक बॉक्स आहे ना. ते दुधाचे पाकिट तर आपण एक्स्ट्रा मागवलेले आहेत. दुधाचे पण मी डेअरीचे बघा ॲव्हरेडीचे चांगले मागवलेत बघा. ह्याच्यात आहे सर. हे पण जरा दाखव मम्मी काढून. हे घे ते राहू दे, ते भरायचंच आहे. हे काकी तुम्हाला डब्बा देतो बघा, ह्याच्यात आम्ही ठेवतो. हे बघा ह्याच्यात आता थोडेच 2च उरले, ते वरती काढा. चॉकलेट आहे ते मिल्क पावडर आहे, मिल्क पावडर. हे पण आम्ही सर्व देतो बुकिंग्स असेल. ओके. आणि हे स्पेशली सांगायचं, ही सर्व्हिस फक्त गोल्ड आणि सिल्वर रूमसाठी आहे. ट्विन रूमसाठी आम्ही ही सर्व्हिस देत नाही. ट्विन रूमला केटल दिलं पण हे सर्व आम्ही देत नाही. ओके. काहीतरी गोल्डन सिल्वरला स्पेशल असलंच पाहिजे ना वरच्या रूम्सला, बरोबर आहे ना. ट्विन रूम मागू शकतात पण मग ट्विन रूमला चार्ज लागेल.
कारण मी बघतोय छोटे छोटे इव्हन साबण पण मला परवा 2,500 2,000चे साबण पडले, भरले हो. शॅम्पूत मला 1100चे पडले. आता हेच मला काहीतरी एक अमाऊंट आहे, काय किती भरलं ते काय माहिती, पण ते असं जर पकडलं तर 3 3.5 4,000 माझ्या ह्याच्यातच जातात आहेत. जातात आहे. बरोबर आहेत ना? होय. हां भरून ठेवा तसं. आजचं जेवण काय बहिणी? वालाची उसळ आणि कांद्याची पात इथे बनवायला घेतली वाटतं. आहे बघा वालाची उसळ आणि इथे काय कांद्याची पात. चला भजी बिजी आज काय? आळूवडी. आलूवडी. हा ओके चला दाखवा बघूया. वा बरोबर वाढला एकदम, दिसायला एकदम छान वाटतंय. आणि वालाची भाजी ही कांद्याची पात बरोबर आहे. जाऊ द्या ओके बरोबर आहे. कुठं आतमध्ये न्यायचं की हां आतमध्ये त्यांना ट्विन रूममध्ये आतमध्ये. चला आज माझं काम फक्त बघायचं होतं लास्टला. वाढलं बिडलं सर्व काकीने आणि वहिनीने. बुबू तिथे बसली आहे आणि चिकू इथे बसलाय. चिकू इथे झोपलाय बघा. वातावरण एकदम छान, दुपारची वेळ आहे पण थंड आहे एकदम मस्त, असं गरम होत नाही बघा. काय बोलते? बरोबर वाढला. येस बरोबर वाढलेला आहे. 2 चपात्या, पापड, वरण भात, भाजी, कांद्याच्या पातीची भाजी. येस एकदम बरोबर. पापड, चपाती, लोणचं, सॅलड. मी आज एडिटिंग करत होतो कारण भरपूर दिवस झाले तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलेला नाही आहे. जर असंच इथे जास्त वेळ लागला तर व्हिडिओ तुमच्याकडे येणारच नाहीत. बरोबर. कुठे चिकू? तो बसलाय. घे जरा वरती. ते बघा इंजेक्शन आणि दूध. हे बघा दूध. तिची नजर पण काढली पाहिजे. हे बघा परत आपली एवढी शॉपिंग झालेली आहे. बुबू काय पाहिजे खायला? आमच्या एमर्जन्सीसाठी बुबूला असे आणून ठेवतो आम्ही बिस्किट्स. बाकी सर्व बघा डाळी, तांदूळ, पोहे, शेंगदाणे, बाकी वाळ, पनीर, मसाले, मीठ, हे सर्व तुम्हाला दिसते बघा. चहापत्ती, बेसन, अशी सर्व शॉपिंग असते बघा रेग्युलर. चला आज मम्मीने बघा कोणती व्हेज थाली बनवली आहे. हे भाज्या मी सांगितले, बटाट्याची भाजी आणि टोमॅटोची चटणी, ही पण भाजी आणि आलूवडी, ही पण एक ताट, स्पेशल ताट आपण म्हणू शकतो. आलूवडी म्हटल्यावर स्पेशल ताट. आलूवडी, आमरस, लोणचं, पापड, आपले चपाती, सॅलड आणि ह्याच्यात तर भात वाढलाय बघा, गरम गरम भात. आणि तुम्ही विचाराल की आम्ही कोणता भात वापरतो, तर आपण जिरा राईस वापरतो. बरोबर आहे ना? बरोबर. येस. एक खाल्लं असं तर बास एकदम पोट भरलं. तर बटाट्याची भाजी, टोमॅटोची चटणी कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर वाटते. ही थाली पण एकदम भारी वाटणार खायला. रेडी? तर इथे बघा डीमार्टमधून काय काय आणलं आहे ते आता मम्मी आणि काकी तुम्हाला दाखवेल. आता इथे बघा मुगाची डाळ आहे, रवा आहे, मसूर डाळ आहे, शेंगदाणे आहे, पोहे जाडे, तांदूळ, बेसन, तुरीची डाळ, आपले हिरवे मूग, साखर, मटकी, हे वाल. कारण वालाची भाजी आता आपले गेस्ट आवडीने खायला लागले आहे. म्हणजे वाल, आपलं तूप आहे, साजूक तूप आणलेलं, चारोली, आपल्याला शिरा बनवायला लागला तर, आणि आपलं जिरा आहे, आणि हा आपला मालवणी मसाला आहे. नाही मालवणी मसाला नाही तो, मिरची पावडर, लाल तिखट मसाला, लाल काश्मीरी. हा काश्मीरी आहे, तो तिखट आहे. हा तिखट मसाला, हा काश्मीरी लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, बेसन, मॅगी मसाला. हा तुम्ही सांगा, माझ्या हातात नका देवा. मॅगी मसाला, हा मेथीच्या 2 पुड्या आहेत, धने 2. हे मेथी धने का आणलेत आपण आम्ही? ते रुजवायला ना, टाकायला. हे धणे, मीठ, साबण,
भांड्याचा साबण, भांड्याचं साबण, कपड्याचं सामान, आंघोळीचं आहे, एक पॅराशूट. आणि हे का आणले असतील मी सांग, हे का आणलेत मी? कधी कधी गेस्ट आपले विसरतात ना. हां, तर आम्ही एक्स्ट्रा ठेवायला लागतं आम्हाला, तर मी हे देतो त्यांना माझं. चहापत्ती आणि नारळ 10 आणि बुब्बूसाठी बिस्किटचा पुडा एक्स्ट्रा मध्ये. तर अशी शॉपिंग जनरली होतेच. हा ह्याचे पण जेवढे तू हात पकडले एवढा अमाऊंट होते जनरली एका व्हिजिटला, एवढी होतेच. आता ते म्हणतील की तुम्ही एकत्र का नाही, डाळी बी जेवढे थोडे थोडे आणू तेवढे चांगले ना. थोडे थोडे आणि तेवढे चांगले, नाही तर ते पडून राहतात ना एक वस्तू. हा, गहू तांदूळ एकत्र आणले पाहिजे. पण ते जे आम्हाला डीमार्ट मध्ये जो जिरा राईस आणि बाकी तो कोलम तांदूळ मिळतोय ना, तो दुसरीकडे परत ट्रायल करायला परत नाही आवडला तर नाही तर बरोबर. तर अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. आम्ही भरून ठेवतो. येस, चला हे बघा, हे शॉपिंग सर्व भाजी, कढी, फ्रूट्स. चला भाकऱ्या झाले. आज सर्वांनाच भाकऱ्या पाहिजे. हां, व्हेरी नाईस. बघूनच सांगू शकतो भाकरी एकदम मस्त वाटते. भाकरी, भाजी कोणती बनवली आज? भाजी मुगाची भाजी, मेथीची भाजी, बटाट्याची भजी. भाजी झाली, भजी करायची आहे. भजी करायची. आणि आज आपले गेस्ट 3 आहेत आणि उद्या 4 रूम बुकड आहेत उद्या. हां, तर अशी सर्व आपली जेवणाची प्रिपरेशन बघा, जेवणाची तयारी इकडे सुरू आहे. ते भात होतो आहे आणि आता वेगवेगळे ताटं वाढून दाखवतो तुम्हाला काय काय आज बनतंय ते. भाज्या तर मी दाखवले किती आणले बघितले भाजी. आज भाजी मला 1200 रुपयाच्या भाज्या लागले. एवढे तू भरपूर आणलेस भाज्या. हे बघा पूर्ण ते बघा, हे सर्व बघा, 2 लाल माठ, 2 मेथी, 2 कांद्याची पात, असे सर्व आणून काढवले. कारण उद्या 4 रूम बुक, आज 1 रूम बुक, म्हणजे उद्या अजून 3 जण येणार आहेत. तर भाजी कमी पडली नाही पाहिजे म्हणून आम्ही सर्व एवढी प्रिपरेशन करून ठेवतो. तर वाढायला घेऊया. तर आजची भाजी तुम्हाला दाखवतो. बारीक मेथीची भाजी जी आपल्या घरीच बनवलेली आहे ना. आणि इथे आपली ही कसली भाजी आहे? ही दुसरी मुगाची. सॅलेड, लोणचं आणि सर्वांना भाकऱ्या. इथे 2 व्हेज थाली आणि इथे चिकनची प्लेट दिसते तुम्हाला. ही चिकनची आहे, त्याच्या सोलकढी आहे. तर व्हेज आणि चिकन असं बनतं आहे. आणि इथे मम्मी करते चिकन फ्राय. ओके. आणि इथे काकी डाळ, वरण आणि इथे आहे आपली बटाट्याच्या भजी गरम गरम. चला जाऊया वरती, नेऊया. गॅसचाच फोन आलेला आहे मला वाटतं. हॅलो, हां मॅडम बोल. हो तयार आहे, 5 मिनिटात आणतो वरती. आधी व्हेज असेल तर व्हेज घेऊन या, मग नंतर आणलं नॉनव्हेज तरी चालेल. हां, पहिलं व्हेज पाठवतो वरती. ओके. व्हेज पाठवा, मग नंतर नॉनव्हेज. हो चालेल. ओके. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्हाला वरती पाहिजे तर वरती, खाली पाहिजे तर खाली, काहीही प्रॉब्लेम नाही. आम्ही सर्व्हिस द्यायला तुमच्यासाठी रेडी आहे. फक्त तुम्हाला बुकिंग करून इथे यायचं आहे. इथे बघा, हे 2 व्हेज थाली मी वरती नेतो आणि काकी चिकन फ्राय बनतात. चला ही चिकन थाली. सर्व कालू आणि बुब्बू, चला बाहेर, चला बाहेर, चला. बुब्बू बिस्किट खाणार, कालू बुब्बू खाणार. चला का कालू यांच्या बुब्बूला. हां, तर बघा दुपारची वेळ आहे आणि वारा एकदम छान सुटलेला आहे. म्हणजे आता सध्या 2-3 दिवस ना फॅनची पण गरज नाही, एवढं इथे वातावरण एकदम सुंदर आणि एकदम चांगलं आहे. थंडी विचाराल तर नाही, स्वेटर घालण्या एवढी थंडी नाही, पण नॉर्मल टेम्परेचर, फॅनची गरज नाही. मस्त वाटते बघा इकडे. काव्या दाखव इकडे काय ते, फिरून दाखव ते. हे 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 गावातले फॅन. जरा जवळ ये. कुठे गेले? उचल ते, फिरव. नाही फिरत ते. आज सुट्टी तुला? हे वाचलं का इथे? वाचलं.
हे बघा कसं छान वाटतं, कसं छान मस्त केलंय सेजलने. वारली चित्र. हो. कोण वारली? ती है ना. कोकण स्वर्ग. आणि हे बघा गाडी पार्किंगसाठी पण असं बनवलं. जर तुम्ही आणलं तर तुम्ही तिथे सुद्धा पार्क करू शकता, म्हणजे गेटच्या त्या साईडला, आणि इथे सुद्धा अशी पार्क करू शकता. अजून पण दामून लावू शकता ती गाडी. हां काय बोलते? मी पाहुण्याने दिलेला ड्रेस घेतला. हा तुला गिफ्ट दिलंय? कोणी दिला होता? ते कपडे दिले होते ते त्यांनी पाहुण्याने. अच्छा, असं नाव बिव नाही माहिती आहे ना, पण थँक्यू ज्याने कोणी आमच्या काव्याला गिफ्ट दिला. बघा असं फिर काव्या, व्यवस्थित झालं तुला. आता काव्य जर इकडे उभी राहा, काव्या ना एवढी अशी होती, एवढीशी. आता हाईटला बघा केवढी लागते ती, एक शोल्डरच्या थोड्या खालीपर्यंत लागते बघा. पहिले तर एवढी लागायची ना छोटीशी. आता कोणत्या स्टँडर्डला? 4th. आता 5वीला जाणार तू मे महिन्यात. तिथे बघा टपामध्ये लावलेलं आपल्या भाज्या सर्व आलेल्या आहेत व्यवस्थित एकदम. इथे कोणती भाजी लावली? ही मेथी लावलेली आहे. ही काहीतरी वेगळंच आहे, मोहरीची भाजी आहे. इथे बघा मोहरी दिसते, आणि ती पण मेथीची आहे. ते हे 2-3 टप, आणि इथे. आणि आता आमचं ह्या वर्षीचा टार्गेट असेल की आता सर्व घरगुती भाज्या ग्रो करणं, टोमॅटोपासून इच अँड एव्हरीथिंग आम्ही सर्व ग्रो करणार आहे. आणि वरती इथे ही मेथीची 2 वेळा भाजी काढली, अजून एकदा होईल. ही मेथीची भाजी अजून एकदा होईल. आणि तिथे सुद्धा ते काय लावले? मेथीत लावले. मेथी. असे सर्व कामं सुरू आहेत आमचे. आता पुढच्या वर्षीपासून टोमॅटोपासून इच अँड एव्हरीथिंग सर्व आम्ही लावणार आहे, सर्व जेवढे जमेल तसं. बरोबर आहे ना. या वर्षी पुढच्या 2025चा टार्गेट असेल घरी भाज्या ग्रो करायचे, आणि तेच आपल्या गेस्टला सर्वांना सर्व करायचे. येस. पाणी पिणी यांना ठेवलेलं असतं. पी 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 पाणी पी. काव्या मम्मी बोलवते वाटतं. बघितलं.